नमस्कार, प्रमिलास किचन मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण एका वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूया। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेला आहे, त्यासोबतच आपल्याला एक कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची एक चम्मच पेस्ट टाकून घ्यायची आहे, अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं, दोन चम्मच खसखस ती पण टाकून घ्यायची आहे। आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया। थोडी हळद, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर आणि स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या सर्वांना छान मिक्स करायचं आहे। तर मी इथे हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर मी अशा प्रकारे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे। तर मी इथे वड्या तयार करण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे। या तव्याला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे। आता आपल्याला जे तयार केलेलं बॅटर आहे ते तव्यावर एक चम्मच टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे। ह्या वड्या करायला कठीण आहे, तर तुम्ही पहिल्यांदाच ह्या वड्या करत असाल तर नॉनस्टिक तव्याचा वापर करा, म्हणजे तुम्हाला ह्या वड्या करायला सोपी जाईल। मला प्रॅक्टिस असल्यामुळे मी इथे साध्या तव्याचा वापर केलेला आहे, पण अशा पद्धतीने ही कोथिंबीर वडी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा। या कोथिंबीर वडीची चव खूप भन्नाट लागते। तर मी अशा प्रकारे हे बॅटर पसरवून घेतलेलं आहे। आता या वडीच्या साईडने आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि या वडीच्या कडा सैल करून घ्यायच्या आहे। तर मी या वडीच्या कडा सैल करून घेतलेला आहे। या वडीला आपल्याला पलटवायची नाही, अशा प्रकारे फोल्ड मारत न्यायची आहे। तर मी अशा प्रकारे ही वडी तयार करून घेतलेली आहे। तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे। आता आपल्याला अशाच प्रकारे सर्व वड्या तयार करून घ्यायच्या आहे। आपली ही कोथिंबीर वडी अजूनही पूर्णपणे तयार झालेली नाही। आता या कोथिंबीर वडीच्या आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया। इथे मी या कोथिंबीर वडीचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे। तुम्ही पाहू शकता खूप छान झालेली आहे। तर मी इथे अगोदरच कढईमध्ये कोथिंबीर वड्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आता आपण या वड्या तळून घेऊया। तर ह्या वड्या आपल्याला दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे। तर इथे आपल्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता किती छान झालेल्या आहे आपल्या वड्या आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहे। तर ही माझी नवीन पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा। तर ह्या कोथिंबीर वड्या तुम्ही घरी नक्की नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या हे कमेंट करून सांगा। त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।